हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे कीर्ती फूड्स मोमेंट या चॅनलवर. आज आपण येथे बनवणार आहोत बेसनचे लाडू. सरळ सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. येथे मी बेसन घेतलेले आहे आणि कमी गॅस करून एक कढई घेतलेली आहे आणि त्या कढईत बेसन घेऊन आपण त्यामध्ये घी घालून हे बेसन परतवणार आहोत. घीमध्ये हे बेसन चांगले परतून घ्यायचे आहे. साधारण 7-8 मिनटं तरी त्याला चांगले परतवायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये वेलची पूड सुद्धा घातलेली आहे आणि त्याला चांगले परतून घेतलेले आहे. चांगले परतून घेत असताना येथे याचा चांगला सुगंध दरवळत आहे. आता आपण यामध्ये पिठी साखर घालणार आहोत आणि त्याला पुन्हा एकदा एकत्र करून एकजीव करणार आहोत. नंतर त्यामध्ये वाटून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. तुम्ही बघू शकता आणि ते सुद्धा एकत्र करून एकजीव करायचे आहे. हे बेसनचे लाडू बनवताना किती व कोणते जिन्नस घ्यायचे आहे आणि त्याचे प्रमाण किती घ्यायचे आहे हे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेलं आहे. तुम्ही ते बघू शकता. अशा प्रकारे याला थोडे गरम करायचे आहेत. थोड्या वेळाने ते थंड होऊ द्यायचे आहे आणि त्याचे अशा प्रकारे लाडू वळवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे हे लाडू तयार करायचे आहेत. तुम्ही बघू शकता. येथे बेसनचे लाडू तयार झालेले आहेत. असे हे बेसनचे लाडू खाण्यासाठी फार छान लागतात. तुम्हीही असे बेसनचे लाडू बनवा, खा आणि मस्त राहा. अशी ही बेसनच्या लाडूची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. थँक यू ऑल अँड बाय बाय.